हाय मित्रांनो, मँगो किचन मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत। आणि मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत भरलेली खेकडी। तर 8 मोठे खेकडे घेतलेले आहेत आपण। तर बघूया कसा व्हिडिओ बनतो तो। खेकडे घ्यायला आलोय आपण। तर आता त्याच्यात कसे आहेत सांगशील मला खेकडे? हे किती? 1500। हे 1500 ने किती? 6। आणि हे वाले हे पण तेच आहे, सेम आहेत। हे भरलेले आहेत का? भरलेले आहेत। हे घ्या आता। सावध रस्सी पकडो, रस्सी पकडो। रस्सी पकडो बाबा। जबरदस्त खेकडा आहे। टाको रणधीर। हा बघा, कुठचे हे घेऊया। हा किती कमी करून सांग मला। जास्त आहे ते आता येत ना माझी घरी आता तिथं। हा मग ठीक आहे ना, चल ना आता। नाही इथं जायचं ना, नको बोलत नाही का? कमी कर किती कमी करशील? नको नाही ह्याची हे काढ, हे दे मला। 8 पीस कर 1200 रुपयाला। बापरे नाही, श्रावणातला पहिला दिवस आहे। पहिल्या दिवसापासून मला भाव पण नाही दादा आमचं। बरोबर आहे। गाठरीच्या अगोदर 2000 भविष्य त्याच्यानंतर भाव ना असू दे, तू मला तेवढ्यालाच करून दे। 800 ला नाही 1200 ला बोलतोय। 8 पीस ना मग कर घे, काढ। 8 नाही काढतो ना मी 8। मला पाय जास्ती मच्छी नाही ना घेऊन। मोठे काढ। हे काय तो छोटा आहे। तुला हा तू हा किती काढले? हा किती? 8 काढ। किती पैसे सांग त्याचे 8चे? नाही 2000 जास्त होतं ते। तू नेहमी नेतो मग मी सायन्सचं 2000 सांगितलं आता। या वाटेचं 2000 आहे। तू आपलं नेहमीच आहे म्हणून मी तू आला म्हणून तुला कमी सांगितलं दादा। 1500 रुपयांनी दे। दे 1500 रुपये। जास्त सांगतो मी। ठीक आहे, दे चल 1500 रुपये। 1500 रुपयाने 8 खेकडे, मजा येईल खायला। टाक मस्त मोठे खेकडे आहेत। मुरबाडला आपल्याला बनवायचा आहे हा व्हिडिओ। हे बघा, परत एकदा आपण परदेशी फार्म हाऊसवर आलेलो आहोत। आज तो खेकड्याचा बेत आहे, तर खेकडे इथेच बनवायचे आहेत आपल्याला। जबरदस्त परदेशी फार्म हाऊस। हा व्ह्यू आहे। फार्म हाऊसला लागूनच नदी आहे। त्या साईडला समोर ते मच्छी पकडतात पोरं। आपण असं चुलीवर बनवणार आहोत। इथे बनवायचे आपल्याला खेकडे। तर चालू करूया हळूहळू कामं। असंच नांगी धर फक्त। मी सोडतो धागा त्याशिवाय कर। हां घट्ट पकड त्याला।
मोठा करतो आणखी उघडत नाही हा. असं उघडणार. खूप चिवट आहे. इथून थोडासा लूज सोड. हा त्या अंगठ्याकडे. हा हे कवर निघालं पाहिजे ना. हे बघा. ठेवून जातं याच्यामध्ये. झालं तो संपलं त्याचं. त्याला काढा. त्याला उचला ना. थोडं. हा झालं तो गेला तो संपलं त्याचं. तो एक ब्रश लागेल ना. आणलाय ना तो. ते नंतर धुवून घेऊ. घे त्याला ठेव इथे. त्याला सांभाळू ना. हाच सगळ्यात मोठा आहे ना. आहे ना. उलटा कर त्याला. मला तो हे खोलू दे तसं. घे असं सरळ कर. असं कर. असं कर. ह्या बाजूला फिरव हळू. हा जाम जोर लावावा लागतो रे. मोठे चिंबोर आहेत. हे बघ. आरामात आरामात. सोडून द्या आतमध्ये आता. अशा प्रकारे चिंबोऱ्या उघडतोय आपण. पकड पकड पकड. मी डायरेक्ट कापून देतो. फिरवून घे. इथे बघा. हा झालं. जाईल तरी अर्धा तास पूर्ण जाईल एक व्हिडिओ बनवायला. पण आपण हा शॉर्टकट मध्ये दाखवू व्हिडिओ. चावला ना चुकू. त्याला लांब देतात. हा सगळ्यात मोठा आहे. सुटला का सगळं. ही 2-3 माणसांचं म्हणून थोडं लांब पकडलं. जरा सांभाळूनच करा. हा सगळा भाग काढून टाकायचा आहे. ते आतमधलं साफ करून घ्यायचं आपल्याला. नंतर जो चिखल वगैरे लागलेला आहे तो आपल्याला ब्रशने साफ करून घ्यायचा आहे. हा चिखल आहे बघा. हाताला लागलाय ना. तो साफ करून घ्यायचा. हे कोण आहेत काका. नवीन आले. काय नाव आहे त्यांचं. केशव. आरामात. हा तुला लागलं ना तिथे. हां हा ते हे मारतात ना. ह्या बाजूला जो चिखल असतो तो चिखल धुवून घ्यायचा आपल्याला. त्यासाठी ब्रशची गरज आहे.
जेणेकरून चिकन निघून जाईल. वरच्या बाजूला नसतो तरी पण वरच्या बाजूला आपण साफ करून घेऊया. नंतर मग ह्याला चांगलं धुवून घ्यायचं आपल्याला. सगळे नांग्यांसोबत ठेवलेले आहेत. हा बघा असं चिकन, हा सगळा धुवून काढायचा आपल्याला. तिकडे चुलीची तयारी चालली आहे. थोडा मोठा नांगा आहे बघा, खायला मजा येईल. ते आपण पहिलं जे बेसन मसाला जो बनवून घेणार आहोत की त्याची तयारी आहे. त्यासाठी पहिले तर 2 कांदे घेतलेले आहेत. दोनच कांदे घेतलेले आहेत आपण. थोडी चुलीला धार कमी आहे, हलकी कमी आहे. कांदा टाकून घेऊया. त्याला खोबरं भाजून घेतो थोडंसं. त्यानंतर बेसन भाजून घ्यायचं आहे हलकं. हो हो टाकायचं. बेसन टाकून घेतोय. बस. थोडंसं तांदळाचं पीठ पण आहे. थोडं थोडं थांब. बस. असं 5 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. आता इथे जे भाजलेलं बेसन आहे आणि जे आपण खोबरं वगैरे घेतलेलं ते आता आपण याच्यात ऍड करतो. अद्रक लसूणची पेस्ट टाकतो आपण त्यात. त्यानंतर अर्धा चमच हळद, आपला आगरी मसाला, सोबत लाल तिखट, मीठ. चांगलं मिक्स करून घ्यायचं. ही आपली मेन स्टफिंग आहे. चांगली मिक्स करून घ्यायची. हे आता रेडी झालेलं आहे. आता याचे गोळे बनवून त्याच्यामध्ये स्टफ करायचे आहेत आपल्याला. ते पुढे बघूया आपण. बघा हे मग हे असं एक याच्यामध्ये असे थोडं थंड करायला ठेवलेलं आपण पीठ. आपल्याला 8 बनवायचे आहेत.
नंतर त्याला धाग्यांनी बांधायचं आहे. हे बघा, हे अशी गोळी बनवायची आहेत. हे बघा, त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. हे बघा, हे असं आपण असे स्टफ करतो त्याच्या आतमध्ये. बघा, अशा पद्धतीने. नंतर आपल्याला त्याला धाग्याने बांधायचं आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने. तर हे 8 यांना लावून घेऊया आणि मग मी तुम्हाला दाखवतो की ते स्टफ कसं बांधून घ्यायचं आहे ते आपल्याला. एक लास्ट. इथे आपण खेकड्यांचे पाय तसेच ठेवलेले आहेत, काढलेले नाहीत, कारण की ते मिक्सर नाही, तर त्यासाठी आपण पायासकट खेकड्यांना शिजवणार. आता हा, हे बघा, हे स्टफ, हे बघा, हे असं. आता याला सुतळीने बांधायचं आहे. आता तुम्हाला बांधताना दाखवतो मी. त्याच्यानंतर आता बांधून घेऊया. हे बघा, असं बांधायचं आहे. असं अशा पद्धतीने सगळे बांधून घ्यायचे. तेलापासून सुरुवात करूया. स्टफिंग आपली झालेली आहे. आपण स्टार्ट करतोय लसणापासून. लसूण आणि कढीपत्ता. पहिले आपण ग्रेव्ही बनवून घेणार आहोत आणि नंतर खेकडे सोडायचे आहेत आपल्याला त्यामध्ये. आपण आता कांदा घेतलेला आहे. बघा, हा कांदा आता नरम पडलाय. थोडा हलका झाल्यानंतर आपण टोमॅटो टाकून घेऊया याच्यामध्ये. याच्यात आपण गरम मसाला नाही टाकलाय, कारण की आपण वाटणामध्ये गरम मसाला वापरलेला, अख्खा गरम मसाला आणि मिरची पावडर वगैरे. त्यासाठी टोमॅटो ॲड करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. वाटण मी ऑलरेडी बनवलेलं आहे, तर वाटणाचे व्हिडिओ तुम्हाला माहिती आहेत. मी जे मालवणी चिकन बनवलेलं, तर त्यामध्ये मी कशा पद्धतीने वाटण बनवलेलं ते तुम्हाला ऑलरेडी दाखवलेलं आहे. त्याच पद्धतीने बनवलेलं आहे वाटण. चांगलं परतून घ्यायचं आहे. मस्त खायला मजा येणार आहे. हा, मग ते टोपात सगळे खाली बसणार नाही वाटतं खेकडे, वरपर्यंत येतील, थोडे हलके वर येतील. त्यामुळे रस्सा थोडा जास्त ठेवावा लागेल आपल्याला. टाकून घेतोय. थोडं पाणी टाकून चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आता मसाले मिक्स करायचे.
इकडे जो मसाला वापरते तो मालवणी मसाला नसून इकडचाच मसाला आहे, लोकल, जे आपण मुरबाडमध्ये जे मसाले बनवतात घरामध्ये वापरतात तोच मसाला आहे. चिकनला आपण मसाला टाकतो तर 1 किलोला मी 3 चमचे टाकतो त्या हिशोबाने मालवणी मसाला. हा मसाला मी आता याच्यामध्ये जो टाकतोय तो अंदाजे टाकतोय. हा 4 चमचे मसाला होईल पूर्ण. अर्धा चमचा हळद टाकतोय. हा लाल तिखट आहे, हा 1च चमचा वापरूया. हा कलर प्लस तिखट असं दोन्ही पण हे देणार आपल्याला. अंदाजे मीठ, दीड चमचा. आपण त्यामध्ये आता पाणी ऍड करतोय आणि त्याच्यानंतर आपल्याला खेकडे सोडायचे त्याच्यामध्ये. आता आपण त्यामध्ये एक एक खेकडे सोडणार आहोत. अंदाजे हे बघा हलके सोडायचे आहेत. जे बांधलेलं आहे ते सुटलं नाही पाहिजे. तरी 20 मिनिटं आपल्याला शिजवायचं आहे. खेकडे मोठे असल्यामुळे टोपात जागा कमी आहे. आपण ऍडजस्ट करून पाणी वाढवलं पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर हे उरलेले नांगे आहेत ते पण टाकतोय आपण त्यात. बघा केवढा मोठा नांगा आहे. आणि त्याच्यावर नंतर प्लेट ठेवायची आपल्याला. प्लेट नाही राहते, प्लेट राहत नाही शक्य. हे बघा अशा प्रकारे शिजतात ते. हे बघा अशा पद्धतीने आता तो होत आलाय. अजून 5 मिनिटं फक्त आणि कंप्लीट होऊन जाईल, एकदम व्यवस्थित होऊन जाईल. हे बघा याच्यामध्ये दिसतोय खेकडा पूर्ण लाल झालाय. बघा पूर्ण लाल झाला एकदम. हे बघा अशा पद्धतीने रेडी झालेले आपले खेकडे. आता एक पीस घेऊया आपण. पहिली तर मी हा एक डेका घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा एक खेकडा मी घेतोय. बघा मस्त. खाऊन टेस्ट करून बघूया कसा लागतो तो. चला तर खेकडा मसाला आपला रेडी झालेला आहे. आणि हा बघा केवढी मोठी साईज आहे. तर आपण टेस्ट करून बघूया. पहिले तर हा कसा तोडायचा आहे याची सुरुवात आहे पहिली. तर चमच्याने तुटेलच. बघा हा तुटलेला आहे. हे बघा जबरदस्त मजा आली. थोडा रस्सा टेस्ट करूया. चुलीवरचा खेकडा अप्रतिम झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो ते मला सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. थँक्यू. हे बघा याने खेकडा खोललेला आहे. खेकडा खोलतोय तो.
आतमध्ये तो बघा माल मसाला आहे. रणधीर हे सांग खाऊन, थांब मी तुला स्पून देतो, तू खाऊन सांग मला कसा झालाय तो. त्यातलं आतमधलं स्टफिंग कसं आहे ते सांग. व्यवस्थित झालंय एकदम अच्छा. ओके. बेसन और ये एकदम फुल जो स्टफिंग है इट्स व्हेरी गुड. ओके, तर रणधीरने सांगितलेलं आहे खेकडा एकदम जबरदस्त झालेला आहे. चला, थँक्यू रणधीर.